नमस्कार, रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे। तर आज आपण सर्वांना आवडणारी गुळाची पुरणपोळी पाहणार आहोत। मराठवाड्याची किंवा महाराष्ट्राची स्पेशल अशी ही पुरणपोळी अगदी मऊ लुसलुशीत होते। आज आपण अर्धा किलोच्या प्रमाणात गुळाची पुरणपोळी केलेली आहे। गव्हाचं पीठ मळताना त्यात एकही तेलाचा थेंब न टाकता ही पुरणपोळी आपण केलेली आहे। तरी पण बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत आणि परफेक्ट ही पुरणपोळी झालेली आहे। नवीन शिकणाऱ्या मुली असतील किंवा आपल्या मैत्रिणी असतील तर पहिल्याच वेळेत अशा प्रकारे मस्त पुरणपोळी तुम्ही बनवू शकता। छोटे छोटे टिप्स सांगितलेले आहेत, व्हिडिओ स्किप न करता व्यवस्थित बघा। तुम्ही 2 दिवस जरी ठेवली तरीही जशास तशीच राहते। पुरणपोळी मऊ राहण्यासाठी काय करायचं, वातड होणार नाही। पीठ मळताना पाणी किती वापरायचं किंवा अर्धा किलो डाळीमध्ये किती पुरणपोळ्या होतात, यामध्ये किती व्यक्ती खाऊ शकतात, ह्या सर्व गोष्टी मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत। पुरण कशा प्रकारे शिजवल्यामुळे पुरणपोळी आपली मऊ लुसलुशीत होते किंवा पोटाला बाधत नाही। तर अशा प्रकारे मऊ लुसलुशीत एकही पुरणपोळी फुटलेली नाही, परफेक्ट अशा ह्या पुरणपोळ्या झालेल्या आहेत। तुम्हीही नक्की ट्राय करा। चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका। आमटी अगदी साध्या पद्धतीने सांगितलेली आहे, त्यामुळे अशा प्रकारे नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये लिहायला बिलकुल विसरू नका। व्हिडिओ कुठून पाहता तेही सांगा। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात। इथे मी अर्धा किलो डाळ घेतलेली आहे। अर्धा किलो म्हणजेच अशा प्रकारे सपाट 2 ग्लास घेतलेले आहे। फुल भरायला ग्लास थोडासा कमी म्हणजे पाव किलो होते। तर आता इथं पण अर्धा किलो डाळ म्हणजे 2 ग्लास घेतलेली आहे, तर त्याला 3 ग्लास पाणी कुकरमध्ये टाकून घ्यायचं आहे। याच्यामध्ये कितपत पाणी टाकायचं म्हणजे शिट्टीतून पाणी बाहेर येणार नाही किंवा आपलं कुकर खराब होणार नाही किंवा डाळ अगदी परफेक्ट शिजेल, ह्या गोष्टी व्यवस्थित सांगितलेल्या आहेत। आता 3 ग्लास पाणी इथं टाकून घेतल्यानंतर पाव पळी तेल टाकून घेतलेलं आहे, पाव चमचाच मीठ टाकून घ्यायचं आहे आणि चुटकीभर हळदी पावडर टाकून घ्यायची आहे। हळदी पावडरनं पुरणला रंग छान येतो, नंतर हळदी पावडर टाकायची गरज नाही। आता इथं जरा बारीक डाळ दिसते तुम्हाला, ही गावरान हरभऱ्याची डाळ आहे, तुम्ही कुठलीही वापरली तरीही चालतं। आता इथं याला पावडर किंवा कुठलं काही कचरा असेल तर ते निघण्यासाठी स्वच्छ करून ही डाळ घ्यायची आहे 2 ते 3 पाण्याने। तर स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपल्याला ही डाळ डायरेक्ट कुकरमध्ये टाकायची आहे। आपण ही डाळ भिजवून घेणार नाही आहोत, खूप वेळ किंवा असंच ठेवणार नाही आहोत, लगेचच आपल्याला ही डाळ कुकरमध्ये टाकून शिजायला घालायची आहे। तर इथं बऱ्याचशा ट्रिक मध्ये सांगितलेले आहेत। तर जेव्हा आपण डाळ धुवून घेतो आणि कुकरमध्ये टाकतो तेव्हा बऱ्याच वेळा काय होतं, एखादी उकळी आली किंवा डाळ कुकरमध्ये टाकली की लगेचच आपण झाकण लावतो आणि डाळ शिजायला ठेवतो, मग त्यामुळे काय होतं, फेस आल्यासारखा येतो। आता बघा गरम पाणी झालेलं आहे, बोटाला गरम लागते एवढं। आता ह्या पाण्यामध्ये ही डाळ टाकून घ्यायची आहे आणि साधारण बरोबर 10 मिनिट आपल्याला ही डाळ छान अशी मीडियम गॅसवर उकळून घ्यायची आहे। 10 मिनिट जर ठेवली तुम्ही तर जो फेस येतो वरती, आणि तो फेस पहिल्यांदा जर हा अशा प्रकारे नाही केलं तर कुकर पूर्ण खराब होतं किंवा त्याचं जे पौष्टिकता आहे ते शिट्टीमधून बाहेर निघते। त्यामुळे 10 मिनिट अशा प्रकारे मीडियम गॅसवर थोडीशी डाळ उकळून झाली की नंतर झाकण लावलं आणि छोट्या गॅसवर मी ही कुकर ठेवते, जेणेकरून लो फ्लेमवर डाळ आपल्याला 6 ते 7 शिट्ट्या करून घ्यायची आहे, म्हणजे पुरण एकदम परफेक्ट होतं। बघू शकता 10 मिनिट झालेले आहे, याला बिलकुल फेस आलेला नाही। तेल टाकल्यामुळे याला फेस वगैरे येत नाही, पण लगेच जर झाकण लावलं तर शिट्टीतून बाहेर निघू शकतं। तरीही मी तुम्हाला 2 शिट्ट्या होताना दाखवते, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की याच्यामधून पाणी शिट्टीतून निघते किंवा नाही। तर बघू शकता पहिली शिट्टी झालेली आहे, तर दुसरी शिट्टीसुद्धा मी दाखवलेली आहे, जेणेकरून तुम्हाला वाटेल की खरंच अशा प्रकारे हे केल्यामुळे आपलं कुकर बिलकुल खराब होणार नाही। तर आता इथं त्याच्यामध्ये टाकण्यासाठी जेणेकरून बडीशोप, सुंठ, जायफळ किंवा हिरवी वेलची टाकल्यामुळे त्या पुरणाला चवसुद्धा छान येते आणि पोटाला बाधतसुद्धा नाही। त्यामुळे याचं वेलचीचं साल्ट काढून हे अगदी थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे पावडर छान होते। आता ही दुसरी शिट्टी पण झालेली आहे, मी तुम्हाला गॅसची फ्लेम दाखवते कितपत आहे ती। अगदी लो फ्लेमवर इथं आपण 7 शिट्ट्या करून घेणार आहोत। आता 2 झालेले आहेत, आणखीन 5 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत। ते बघा छोट्या शेगडीवर अगदी लो फ्लेमवरही आपण कुकर ठेवलेला आहे। आणि बऱ्याच वेळा काय होतं, आपल्याला वाटतं की फास्ट गॅसवर मिडियम गॅसवर पटापट शिट्ट्या करून घ्याव्यात, तर ती स्ट्रिक बिलकुल कामाची नाही, त्यामुळे डाळ व्यवस्थित लवकर शिजत नाही। आता इथं गूळ घेतलेला आहे अर्धा किलो, तर अर्धा किलो म्हणजे थोडंसं जास्त आहे, पण याला कट करून घ्यायचं आहे किंवा कापून घ्यायचं आहे। ह्या ग्लासनं म्हणाल तुम्हाला गोड आवडत असेल तर जेवढं डाळ घेतली तेवढंच गूळ घ्यायचं आहे, थोडं कमी आवडत असेल तर 1.5 ग्लास गूळ घ्यायचा आहे। आता गोड गूळ आहे किंवा थोडासा खारट असतो, थोडासा कमी गोडीचा असतो, त्याच्यानुसार तुम्ही चेक करून घेऊ शकता। आता इथं हा गूळ जे आहे मी
केमिकल विरहित म्हणून गुळ असतो ते घेतलेला आहे. आणि हा गुळ मी फ्रीजमध्ये ठेवते, का तर वरती ठेवला की मुंग्या किंवा काही असं खराब वगैरे होऊ शकतं. 1-2 कॅरीबॅगला लावून फ्रीजच्या खालच्या टिक्कीमध्ये गुळ ठेवला की असा नरम राहतो. बघू शकता अगदी पटापट कापला जातो, बिलकुल कडक वगैरे नाही. तर अशा प्रकारे कट करून घेतला की पुरणमध्ये टाकल्यानंतर अगदी पटकन वितळतो. बऱ्याच वेळा काय होतं, याच्यामध्ये एक अर्धा खडासुद्धा असतो. तर अशा प्रकारे कापून जर घेतलं तर एक अर्धा खडा वगैरे असला तर आपल्याला दिसतो, ते काढता येतो. आता इथं गूळ मी बरोबर अर्धा किलो मोजून घेतलेला आहे. आता अर्धा किलो मोजून जर घेतला तर तुमच्याकडे प्रत्येकीकडे मोजमाप असेलच असं नाही, त्यामुळे इथं मी ग्लासनं सुद्धा मोजून दाखवते. अगदी हलक्या हाताने हे ग्लास भरून घ्यायचा आहे. तर आता हे 1 ग्लास झालेला आहे. आता आपण दुसरा ग्लास भरून घेऊया. कधीही प्रमाणबद्ध केलं तर कुठलीच रेसिपी फसत नाही किंवा बिघडत नाही. त्यामुळे पहिल्यांदाचं प्रमाण अंदाजे न घेता मोजून घ्यायचा, म्हणजे आपल्या पुरणपोळ्या असो किंवा कुठली रेसिपी आहे परफेक्ट होते. आता हाही ग्लास मी भरून घेतलेला आहे. अशा प्रकारे डाळ होते तेवढाच गूळ घ्यायचा आहे. तर हे बघा 2 ग्लास आपण हे गूळ घेतलेला आहे. पण गूळ डाळ मोजून घेतले, पण पीठसुद्धा मोजून घेतलं पाहिजे. नंतर पिठाचा अंदाज चुकला की जास्त होतं, मग काय करावं हे कळत नाही. तर इथं अर्धा किलो डाळीसाठी आपण 3 ग्लास म्हणजेच अर्धा किलोच पीठ घेणार आहोत, 3 ते 3.5 ग्लास. आता इथं अशा प्रकारे चाळून घेतल्यानंतर ही सोजीची चाळणी आहे तारेची, त्याने चाळून घेतले, भरपूर चाळवा निघलाय. आता डबल हे पीठ मी चाळून घेणार आहे, किंवा चाळवा न राहिल्यामुळे पुरणपोळी अगदी मऊसूत होते. याच्यात एक थेंबही तेलाचा आपण टाकणार नाही आहोत, त्यामुळे डबल पीठ हे कधी पुरणपोळी करताना डबल चाळून घ्यायचं. त्यामुळे पुरणपोळ्या ज्या आहेत ते मऊसूत होतात आणि वातड किंवा निब्बर अशा होत नाहीत. तर आता हे डबल चांगलं गच्च असं दाबून 3.5 ग्लास गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे अर्धा ग्लास याच्यातला चाळवाच निघतो, त्यामुळे अर्धा ग्लास एक्स्ट्रा टाकायचं. डबल चालल्यामुळे एवढाच चाळवा निघलेला आहे. फक्त एक मोठीच पीठ मी पोळीला लावण्यासाठी ठेवलेलं आहे. कमी पडलं तर आपण दुसरं घेऊ शकतो, पण याच्यातलं जास्तीचं घ्यायचं नाही. तर आता याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया. मिठामुळे कुठलाही गोडाचा पदार्थ चवीला छान लागतो. तर इथे मी अर्धा चमचा मीठ पूर्ण पिठामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे पीठ मळताना बऱ्याच वेळा खूप घट्ट पीठ झालं तर पोळी जी आहे ती वातळ होते किंवा असं निब्बर होते. जास्त वेळ जरी ठेवली तरी मऊसूतपणा तिला येत नाही. तर पीठसुद्धा तेवढंच व्यवस्थित परफेक्ट करणं गरजेचं आहे, किंवा पुरणसुद्धा. इथं मी पाण्याचं सुद्धा प्रमाण सांगितलं आहे, त्यामुळे तुम्ही पहिल्यांदा जरी करत असाल तर रेसिपी एकदम परफेक्ट अशी होईल. फुल भरून मी इथं 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे. लागल तसं मी व्हिडिओमध्ये सांगते. तर पाणी टाकताना अगदी थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे याच्या पिठामधलं ग्लुटेन रिलीज होतं आणि कण पिठाचा भिजला जातो. आता इथं बघा थोडंसं पाणी टाकून मी पीठ छान भिजवून घेते. एकदम पाणी कधीही पीठ मळताना वापरायचं नाही. आता इथं थोडं पाणी टाकून आपण हे छान पीठ मळून घेऊया. तर इथं पूर्ण 1 ग्लासभर पाणी आपण घेतलं होतं. तर इथं 3 ग्लास पीठ मळण्यासाठी 1.5 ते पावणे 2 ग्लास पूर्ण पाणी लागू शकतं. तर हे बघा दुसरा ग्लास मी घेतलेला आहे फुल भरून. आता हे पण थोडंसं पाणी टाकून आपण हे पीठ जे आहे ते असं मळून घ्यायचं आहे. तर बरोबर म्हणजे पीठ मळताना आपल्याला अंदाज आला पाहिजे. एखाद्या वेळेस काय होतं, पीठ कशा प्रकारचे आहे किंवा हे गहू कशा प्रकारचे आहे, त्याच्यामुळे थोडंसं पाव ग्लास किंवा त्याच्यापेक्षा निम्मं पाणी कमी जास्त लागू शकतं. तर इथं बघा दुसऱ्या ग्लासमधलं सुद्धा अर्धा ग्लास आपण वापरलेला आहे, अर्धा ते पाऊण ग्लास. आता आहे ह्याच्या पाण्यामध्ये हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. हे प्रमाण अतिशय परफेक्ट आहे. अशा प्रकारे जर पीठ मळून घेतलं तर पोळी जी आहे ती मऊसूत होते आणि आपली बाकीची तयारी होईपर्यंत किंवा आपलं पुरण शिजेपर्यंत हे पीठ छान मुरलं जातं. त्यामुळे खूप म्हणजे सैलसर पीठ भिजवलात तुम्ही, खूप असं अंदाज न घेता पाण्याचा. तर काय होतं, पहिल्यांदा जर पुरणपोळी करत असाल तर खाली चिकटून राहते, मग त्या पोळ्या फुटल्या जातात आणि लाटतासुद्धा येत नाही. त्यामुळे अशा प्रकारे पीठ मळून घ्या. आणि बराच वेळ जरी ठेवलं तुम्ही, 1-1.5 तास जरी पीठ ठेवलं तरी हे पीठ खूप सैलसर असं होत नाही. तर आता हे थोडंसं पाणी टाकून बघा अशा प्रकारे हे पीठ मळून घेतले. तुम्हाला अंदाज येत असेल की हे कितपत सैलसर पीठ आहे किंवा कितपत घट्ट आहे. अशा प्रकारे 1.25 ग्लास पाणी आपल्याला लागलेलं आहे. एवढ्या पिठात हे बघा पाव ग्लासच पाणी आपलं शिल्लक राहिलेलं आहे. आता आपल्याला पाणी वापरायचं नाही. आता आहे हेच पीठ छान असं कमीत कमी 10 मिनिट तरी छान असं मळून घ्यायचं आहे. त्यामुळे व्यवस्थित असं कुठं कोरडं पीठ राहिलेलं असेल, आता हाताचं आपल्याला तेल तर ह्या पिठाला लावायचं नाही, त्यामुळे कोरडं पीठ थोडंसं हाताला लावून घेऊन हे हाताचं पीठ मी काढून घेतलेलं आहे. आता गेल्या वेळेस जेव्हा आपण पुरणपोळीचा व्हिडिओ टाकला तर बऱ्याच मैत्रिणी म्हटल्या की आता शेवटी थोडंसं हाताला चिकटतं म्हणून मी थोडासा तेलाचा वापर केला होता, पण त्या म्हटल्या असं पण तुम्ही तेल याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर अशा बिना तेलाचं जरी पुरणपोळी केली तर तितकीच मस्त होते. त्यामुळे
तेल न वापरता सुद्धा आपण मस्त आणि परफेक्ट पुरणपोळी करू शकतो. आता हे 10 मिनिट आपण पीठ मळून घेऊया. तर बघू शकता 10 मिनिट पीठ छान मळून घेतल्यानंतर अशा प्रकारे झालेलं आहे. हे पीठ उघडं ठेवायचं नाही, त्याला साल येईल आणि परत चपाती किंवा पोळी जी आहे ती व्यवस्थित होणार नाही. याला छान असं पॅक बसेल असं झाकून घ्यायचं आहे. बेसनपाटमध्ये असं हे पीठ ठेवलं, याला बिलकुल तेल वगैरे लावलेलं नाही. आता याला छान असं झाकून घेऊया. आता आपण बडीशेप किंवा हिरवी वेलची, जायफळ हे सर्व जायफळ सोडून हे थोडंसं गरम करून घेतले मी, यामुळे पावडर छान होते. तर आपली पावडर एकदम फाईन अशी बारीक करून घ्यायची आणि पुरणमध्ये शेवटी ही पावडर आहे ती पुरणमध्ये टाकून घ्यायची, म्हणजे पुरणचा वाससुद्धा छान येतो आणि ती चव जी आहे ती कायम राहते. डाळ जी आहे ती परफेक्ट शिजलेली आहे. कुकर पूर्ण थंड झालेला आहे. 7 शिट्ट्या मी केल्यात. तर बघू शकता हवा होती ती घालून घेतली आणि ही डाळ इतकी परफेक्ट शिजायला पाहिजे, जेणेकरून बोटावर जर अशी घेतली तर त्यात बिलकुल कण राहिला नाही पाहिजे. तेव्हा आपलं पुरण परफेक्ट असं होतं, पोटाला बाधत नाही किंवा पुरण परफेक्ट होतं आणि त्यामुळे पुरणपोळी अर्थातच चांगली होते. तर ही काळजी घेतली की पुरण तुमचं परफेक्टच होणार आहे आणि पोळीसुद्धा. आता आपण हे एका कढईवर ही गाळणी ठेवली, त्याच्यामध्ये ही डाळ टाकून घेतली. तुम्हाला डाळ तर वाटत असेल की ही डाळ शिजलीच नाही, पण एकदम लो फ्लेमवर आपण ही डाळ शिजवून घेतली, त्यामुळे लोण्यासारखी शिजलेली आहे. आणि बऱ्याच वेळा काय होतं, डाळ जर शिजली नाही तर पुरण असं मधीच खुळखुळ्यासारखं होतं किंवा असं चिकटून पोळीला राहत नाही. तसं जर झालं तर मग बरेच व्यक्ती पुरण बाजूला काढून खातात. तर मग तशी पोळी जर खाल्ली तर काहीच चव लागत नाही. त्यामुळे पुरण त्या पोळीमध्ये व्यवस्थित चिकटून राहिलं पाहिजे. तर बघू शकता बोटावर चेक केल्यानंतर ती मऊसूत ही डाळ जी आहे ती शिजलेली आहे. पूर्ण ह्याचं येळवणी बाजूला काढून घेऊया आणि लगेचच डाळ आपल्याला कढईमध्ये टाकून घ्यायची आहे पुरण शिजवण्यासाठी. आता आमटीसाठी तुम्हाला डाळ लागणार असेल तर 1 चमचाच फक्त काढून घ्यायचे, त्यापेक्षा जास्त नाही. तर इथं कढई ठेवलेली आहे. कुठलीही कढई घ्या, डाळ जर छान शिजली तर डाळ कडक होत नाही किंवा थोडंसं साखर किंवा गुळाचं प्रमाण जास्त जरी झालं तर डाळ चांगली शिजल्यामुळे कढईला लागत नाही, करपत नाही किंवा पुरण जे आहे ते असं कडक होत नाही. डाळीमध्ये पूर्ण गूळ टाकून घेऊया. बऱ्याच वेळा म्हणतात की पातळ कढई घेतली की पुरण लागतं किंवा पुरण व्यवस्थित शिजलं जात नाही. अगदी पातळ कढई आहे ही वजनाने, तरीही बघा डाळ छान शिजल्यामुळे त्याला कढईला चिटकून बिलकुल राहत नाही पुरण. आता हे पुरण पहिल्यांदा थोडासा फास्ट गॅस करायचा, म्हणजे पटकन हे गूळ वितळला जातो आणि त्याच्यानंतर मीडियम गॅसवर आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आणि जर का तुम्हाला गडबड असेल तर फास्ट गॅसवर, पण सतत ह्याला हलवत राहावं लागतं. पुरण शिजवताना तसंच सोडून द्यायचं नाही, का तर एखाद्या वेळेस कढई कशी आहे हे सांगता येत नाही, त्यामुळे खाली जर लागलं तर पुरणाची चव व्यवस्थित लागत नाही. आता हे गूळ जे आहे त्याच्यामध्ये पूर्ण मिक्स करून घेऊया आणि पूर्ण गूळ वितळेपर्यंत आपल्याला सतत हलवून घ्यायचं आहे. फास्ट गॅस केला आहे मी. फास्ट गॅसवर हे पटकन पुरण जे आहे ती शिजल्या जातं आणि गूळ पण वितळला जातो. तर हे बघा गूळ जे आहे ते खिसून घेतल्यामुळे अगदी पटकन असा वितळला गेलेला आहे. जेव्हा आपण पहिल्यांदा पुरण बनवतो तेव्हा गूळ पातळ झालं की वाटते की खूप पातळ झालंय पुरण, काय करावं. आता गूळ टाकल्यानंतर थोडंसं ते पातळ होणारच आहे, पण जसं जसं आपण शिजवू तसं तसं ते घट्ट होत राहतं. साधारण 10 ते 12 मिनिटामध्ये हे पुरण छान शिजलं जातं. फास्ट गॅसवर जर म्हणाल तर 10 मिनिटातच होतं हे. मिडियम गॅस जर केला तर थोडासा वेळ लागू शकतो. तर आता हे सतत हलवून घेऊन पहिल्यापेक्षा घट्टसरपणा आलेला आहे पुरणाला, पण जेव्हा आपण हे चमचा याच्यामध्ये रोवला जातो तेव्हा परफेक्ट असा बसत नाही, थोडंसं कलतोय. त्यामुळे आणखीन आपल्याला थोडा वेळ शिजवून घ्यायचं आहे. तर हे अल्युमिनियमची कढई असली तरी बघा खाली बिलकुल लागलेलं नाही पुरण. तर हे कशामुळे होतं, तर डाळ आपली परफेक्ट शिजलेली आहे त्यामुळे. तर आता हे आपण आणखीन 4 ते 5 मिनिट हे छान फास्ट गॅसवर याला शिजवून घेऊया. तर याच्यापेक्षा घट्ट पुरण करायचं नाही. हे बघा अशा प्रकारे झालेलं आहे. जसं जसं हे थंड होईल तसं तसं घट्टसरपणा याला येतो आणि खूपसुद्धा असं कोरडं पुरण करायचं नाही. जर का तुम्हाला थोडंसं आवडत असेल तर थोडा वेळ जास्त शिजवून घ्या. मी गॅस बंद करून घेतलेला आहे. हे पुरण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. जेव्हा थोडंसं पूर्ण हे थंड होईल त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जे वेलची, सुंठ किंवा बडीशेप वाटून घेतलं होतं पावडर करून ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. गरम असतानाच याच्यामध्ये टाकायचं नाही. आता हे सतत थोडंसं हलवून घेऊया म्हणजे वाफ निघते आणि चमचा रोवताना फक्त थोडंसं अद्दर रोवायचं आहे, खूप खालीपर्यंत रोवायचं नाही. तर ह्या स्टेजला आपण हे गॅस जे आहे ते बंद करून घेतलेलं आहे. पुरण बऱ्यापैकी थंड झाले. आता हे पावडर आपण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि पूर्ण मिक्स करायचे. थोडं जे पावडर ठेवलेलं आहे ते मसाला दूध किंवा पोळीसोबत खाण्यासाठी दूध करतात त्याच्यामध्ये टाकलं तरीही चालतं. आता हे पूर्ण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया आणि एखाद्या ताटामध्ये
ताटामध्ये हे पुरण काढून फॅन खाली थंड करून घ्यायचंय. जर का तुम्हाला डायरेक्टली पुरण वाटून घेऊन थंड करायचं असेल तरीही चालतं, दोन्हीपैकी. का तर तुम्ही थंड झाल्यावर सुद्धा हे गरम आहे तोपर्यंतच वाटून घेते, म्हणजे पटकन वाटल्या जातात. हे खाली म्हणाल तुम्ही पुरण वाटले का, तर जी आपण आमटीसाठी डाळ काढून ठेवली होती तेच आमटीची डाळ अगोदर मी वाटून घेतली आणि त्याच्यानंतर हे पुरण वाटायला घेतले. तर आता हे पुरण वाटून घेऊया. अगदी अर्धा किलो पुरण 5 मिनिट सुद्धा लागत नाही, इतकं पटकन हे पुरण वाटून होतं. आणि ही जी पुरण वाटण्याची पद्धत आहे ती अगदी सोपी आहे. तर बघू शकता एक कण डाळीचा शिजल्यामुळे एकजीव असं हे पुरण वाटल्या सुद्धा जातं. जरा सुद्धा चोथा वगैरे ह्याच्यामध्ये बिलकुल राहत नाही. तर अशा प्रकारे एखादं चपटं भांडं घ्यायचं, म्हणजे पुरण वाटायला जड जात नाही किंवा अगदी पटकन वाटलं जातं. तर बघा, वाटतानाच तुम्हाला जाणीव होत असेल की आपली डाळ जी आहे ती कितपत शिजलेली आहे. अशा प्रकारे छान डाळ शिजवून घेतली की पुरणपोळी अगदी परफेक्टच होणार आहे. तर अशा प्रकारे पूर्ण पुरण वाटून घ्यायचं आहे. हे बघा, पुरण वाटल्यानंतर ह्या गाळणीचं हाताने न काढता चमच्याने काढून घ्यायचं, म्हणजे समोरच्या बाजूला पुरण परत जाणार नाही. एक ना एक पुरण गाळणीचं निघलं जातं. आता हे पुरण आपलं पूर्ण वाटून झाले. एखाद्या ताटामध्ये हे पुरण थंड करून घ्यायचं फॅन खाली, म्हणजे पटकन असं थंड होतं पुरण. आता अगोदर काढलेलं जे वाटून घेतलेलं पुरण आहे ती मी नंतर वाटलेल्या पुरणामध्ये मिक्स करून घेते. का तर अगोदरचं थोडंसं गरम होतं, नंतरचं थोडं थंड झालं होतं. आता हे ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि एखाद्या मोठ्या ताटामध्ये थोडं पसरून 10 मिनिट जरी ठेवलं तरी पटकन थंड होतं हे पुरण. तर मोठ्या ताटामध्ये पुरण काढून घेतले. आता हे हाताने असं पसरवून घ्यायचं आणि फॅन खाली ठेवायचं, म्हणजे पटकन थंड होतं. तोपर्यंत आपण आमटीसाठी लागणारं साहित्य किंवा आमटी कशी करायची हे पाहूयात. तर इथं मी एक खोबळा घेतलेला आहे, अगदी छोट्या आकाराचा आहे. हे पातळ याचे काप करून घेऊया. इथं मसाला भाजून घेणार नाही आहोत आपण, अगदी झटपट अशी आमटी करणार आहोत आज. तर हे पूर्ण न भाजता खोबरं आपण घेतलेलं आहे. तर पातळ काप केल्यामुळे बारीक वाटलं जातं. इथे बिरिस्ता थोडासा होता माझ्याकडे म्हणून मी ॲड केलेला आहे याच्यामध्ये. आता याच्यामध्येच 7-8 लसणच्या पाकळ्या आणि अर्धा इंच अद्रकचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर टाकून ह्याची छान पेस्ट करून घ्यायची किंवा सुकं असं वाटून घ्यायचं आहे. तर कुठलाही तामझाम न करता किंवा जास्त असं भाजणी न करता आपण ही वाटण तयार करून घेतलेलं आहे. एकजीव असं बारीक करून घ्यायचं पाणी न टाकता. का तर आपल्याला इथं जरी आपण कमी वेळेत जरी करत असं तरी आपल्याला परतताना छान परतून घेतल्याशिवाय आमटीला चव छान येणार नाही. त्यामुळे एकदम बारीक असं वाटून घ्यायचं. आता इथं मी भांडे ठेवलेलं आहे गॅसवरती. 2 ते 2.5 पळी तेल याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तेल टाकल्यानंतर तुमच्या आवडीनुसार तुम्हाला फोडणीसाठी काय आवडतं ते तुम्ही टाकून घेऊ शकता. पण तेल जे आहे ते कडकडीतच गरम होऊ द्यायचं आहे, त्याच्याशिवाय याच्यामध्ये दुसरं काहीही ॲड करायचं नाही. आता इथे मी फोडणीसाठी पाव चमचा जिरे टाकून घेतले आहेत तेलामध्ये आणि जिरे छान तडतडू द्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला जे वाटण करून घेतलं आहे ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. गॅस इथं मीडियम केलेला आहे. हे खोबरं हे आपण भाजून घेतलं नसल्यामुळे छान परतूनच घ्यायचं आहे, तेव्हा ती एकजीवपणा त्या आमटीला येतो. जर का तुम्ही कच्चं ठेवलं इथे छान परतलं नाही तर आमटीवर त्याचा तरंग असा येतो. जे घरगुती काळं तिखट आहे ते 2 चमचे टाकून घेतलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकून घेऊ शकता, 2 ते 2.5 चमचे. आता इथं काळं तिखट टाकल्यानंतर सुद्धा हे छान परतून घ्यायचं आहे. साधारण 5-6 मिनिट ह्याला छान परतून घ्यायचं आहे. खोबरं जी आहे ती छान शिजलं की आमटीला चवसुद्धा छान लागते आणि एकजीवपणा येतो. तर बघू शकता छान असं परतून झालेलं आहे. याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे मी. तर आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा धने आणि जिरे पावडर टाकून घेतलेली आहे. हेही छान परतून घेऊया. गॅस अगदी लो फ्लेमवर केलेला आहे मी. आता हे छान परतून झाल्याच्या नंतर मसाल्यातून तेल सेपरेट व्हायला लागलं की गरम केलेलं अर्धा कप पाणी याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हे मसाला आणखीन 2 ते 3 मिनिट छान शिजवून घ्यायचं आहे. 2-3 मिनिट शिजवल्यानंतर एकजीवपणा छान येतो. मसाल्याचं तेल जेव्हा सेपरेट होईल किंवा शिजल्यासारखं वाटेल तर बघू शकता तेल सेपरेट झाले. आता जे येळवणी काढलं होतं त्यात अर्धा ग्लास पाणी टाकून एका बाजूनं असं ओतून घ्यायचं आहे. अगदी लो फ्लेमवर याला एकच उकळी येऊ द्यायची आहे. जास्त वेळ शिजवून बिलकुल घ्यायचं नाही. जास्त वेळ जर शिजवलं तर येळवणीमुळे ही जी चॉट येणार आहे ती बिलकुल येत नाही. अगदी बारीकशी उकळी आली की गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर बघू शकता एकदम छान अशी आपली झटपट अशी आमटी तयार झालेली आहे. तुमच्या आवडीनुसार पातळ किंवा थोडीशी घट्टसर ठेवू शकता. थोडीशी उकळी आल्यानंतर गॅस आपण बंद केलेला आहे. आता थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया.
आणि अशा प्रकारे आपली आमटी तयार झालेली आहे. आपलं पुरण सुद्धा थंड झालेलं आहे, बघू शकता. अगदी घट्टसरपणा याला आलेला आहे. आणि जर का तुम्ही अगोदरच खूप कोरडं केलं तर परत ते खूपच कोरडं होतं. त्यामुळे थोडंसं त्याच्यामध्ये ओलसरपणा असला की अशा प्रकारे एकदम मऊसूत असं पुरण आपलं तयार होतं. इथं मी चांगलं गुबगुबीत पुरणपोळ्या करते आणि पुरणसुद्धा जास्त घालते. म्हणजे पिठाचं प्रमाण पुरणापेक्षा निम्मं असलं की पुरणपोळी खायला चवीला छान लागते, तोंडात टाकताच विरघळते. तर अगोदर पुरणाचे असे गोळे तयार करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला किती पुरणपोळ्या बनवायच्या त्याचा अंदाज येऊन जातो. तुमच्या घरात किती व्यक्ती आहेत किंवा किती पुरणपोळ्या बनवायच्या त्याच्यानुसार तुम्ही बनवू शकता. इथं मी थोडेसे मोठे मोठे पुरणाचे गोळे तयार करून घेते. तर आता पीठसुद्धा आपलं एकदम छान असं मुरलेलं आहे. एकसुद्धा तेलाचा थेंब याच्यामध्ये टाकलेला नाही. तरी पण बघा पीठ किती छान झाले. याचे छोटे छोटे गोळे आपल्याला तयार करून घ्यायचे किंवा जसे तुमच्या आवडीनुसार करायचे तसे करून घेऊ शकता. तर पीठ अगदीच मस्त मुरलेलं आहे, एकजीव असं झालेलं आहे. आता आपण अगदी थोडंसं हाताला तेल लावून उंडा तयार करून घ्यायचा आहे. तर याला असं छान असं गोल करून घेऊया. पुरणाच्या गोळ्यापेक्षा पिठाचा गोळा कमी आहे. अशा प्रकारे केला तर पुरणपोळी चवीला सुद्धा छान लागते आणि चपातीसारखी लागत नाही. आता कोरड्या पिठामध्ये हा गोळा बुडवून घ्यायचा आणि त्याची वाटी तयार करून घ्यायची. खालच्या बाजूला थोडंसं जाड ठेवायचं, म्हणजे पहिल्यांदा जरी पुरणपोळी करत असाल तर लाटताना पुरणपोळी फुटत नाही. आता ही वाटी छान अशी करून घेतली, जी पुरणाचा गोळा तयार करून घेतला होता ते याच्यात टाकायचा आणि खालच्या बाजूनं आणि वरच्या बाजूनं असं दाब दिल्याच्या नंतर हे बघा अशा प्रकारे याचा उंडा तयार करून घ्यायचा. उंडा तयार करून जर घेतला, पहिल्यांदा पुरणपोळी बनवत असाल तर खूप असं जास्तचं उंडा तयार करून घेऊ नका, का तर लाटायला जड जातं. थोड्याशा छोट्या पुरणपोळ्या शिकताना केल्या तरीही चालतं. तर हे बघा अशा प्रकारे पिठामध्ये परत एकदा बुडवून घेऊन हातावरती असा उंडा तयार करून घेतला की पुरण सर्व बाजूला सारखं पसरतं आणि पोळी लाटताना अगदी भराभर लाटते आणि एकसारखी लाटल्या जाते. आता हे थोडंसं पोळीपाटवर कोरडं पीठ टाकायचं आणि उंडा ठेवून याला छान एका कडेनं पुरणपोळी लाटून घ्यायची. एका कडेनं पुरणपोळी लाटली की एकसारखी पुरणपोळी लाटली जाते आणि अगदी हलक्या हाताने पुरणपोळी लाटून घ्यायची. खूप प्रेशर देऊन लाटाल तर खाली चिकटून राहील, परत पुरणपोळी फुटल्या जाईल. अगदी हलक्या हाताने लाटली तर बघा कडा त्याच्या पातळ असायला हव्या आणि मध्ये शेवटी 1-2 लाटणे फिरवले की आपली गोल गरगरीत पुरणपोळी तयार होते. तर एकही पुरणपोळी फुटत नाही किंवा अशी बिघडत नाही. इतक्या परफेक्ट आणि मस्त अशा ह्या पुरणपोळ्या तयार होतात. तर पुरणपोळी लाटून झाली आहे, बघू शकता. याचं पीठ जे आहे ते बाजूचं काढून घ्यायचं. जी वरचा भाग आहे ती तव्यावरती गेला पाहिजे आणि पिठाचा भाग आहे खालचा ती वरच्या बाजूला आला पाहिजे, म्हणजे पोळीला असं पांढरंपण येत नाही. आता आपण तव्यावरती पोळी टाकून घेऊया. तवा छान गरम झालेला आहे आणि इथं फास्ट गॅसवरच ह्या पोळ्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत. तर कपड्याने जर पुसायला गेलात, हे पीठ काढायला गेलात तर पोळी फुटू शकते. त्यामुळे फक्त असं हाताने थोडंसं झटकून घ्यायची, म्हणजे याचं पांढरपण जे आहे ते निघलं जातं. तर थोडेसे बुडबुडे आल्यासारखी झाली की पोळी जी आहे ती पलटून घ्यायची. शक्यतो उलटण्याने पलटायची नाही, हातानेच पलटून घ्यायची. खूप नाजूक पोळ्या होतात, त्यामुळे उलटणं लावलं पोळीला की ती पोळी फुटू शकते. त्यामुळे मी हातानेच पोळी उलटून घेते. आता बघा थोडीशी पोळी फुगल्यासारखी झाली की उलटण्याने तेल सर्व बाजूने सोडून घ्यायचं किंवा पोळीवर तेल तूप काही वापरलं तरीही चालेल. तर आता छान असं पोळीला तेल लावून घेऊया. फास्ट गॅसवर पुरणपोळी केल्यामुळे वातड होत नाही. जर का तुम्ही खूप बारीक गॅसवर पोळी भाजली, जास्त भाजल्यामुळे तिला कडकपणा किंवा नरमपणा असा बिलकुलच येत नाही. कडकपणा येतो किंवा वातडल्यासारखी होते. तर पोळी बघा कसली टम्म फुगलेली आहे. प्रत्येक पोळी अशाच प्रकारे फुलते. जसं की फुगा असतो तशा. तर पलटताना सुद्धा इतकी काळजीपूर्वक पलटावी लागते, नाही तर एकतर खाली जाऊ शकते किंवा मग फुटू शकते. तर आता खालची बाजू बघा किती छान रंगावर भाजून झालेली आहे आणि आता ही छान अशी गोल्डन रंगावर पोळी भाजून घ्यायची आहे. तर बघू शकता किती छान फुलते आणि दिसायला सुद्धा तितकी सुंदर दिसते. आता 2-3 वेळा छान पलटून घेऊन छान अशी भाजून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि आपला व्हिडिओ कुठल्या शहरातून किंवा कुठल्या गावातून पाहता ते कमेंट करून सांगायला बिलकुल विसरू नका. तर आपल्या ह्या पोळी तयार करून झाल्यानंतर अशा प्रकारे टोपलीत टाकून घ्यायची आहे. टोपलीत टाकताना एखादा प्लेन पेपर टाकायचा आणि प्लेट जी आहे ती उलटी करून ठेवायची, म्हणजे हवेच्या संपर्कात आल्यामुळे पोळ्या अशा वातडसारखे होणार नाही किंवा कडक होणार नाही. आता दुसरी पोळी मी लाटताना दाखवलेली नाही, पहिली जशी लाटली तशाच प्रकारे लाटून घेतली. व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळे. आता ही पोळी मी तव्यावर टाकून घेतली. थोडंसं पीठ जे लागलेलं दिसलं ते थोडंसं हाताने झटकून घ्यायचं.
तर अशाच प्रकारे आपल्याला सर्व पोळ्या तयार करायच्या आहेत. आता थोडेशाला बुडबुडे आले की परत ही पोळी पलटून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे व्यवस्थित काळजी घेऊन पोळ्या केल्या तर एक ना एक पोळी परफेक्ट अशी फुगते सुद्धा आणि तितकीच चवीला किंवा दिसायला सुद्धा तितकी सुंदर होते. आता ही पोळी आपण पलटून घेऊया. तर पलटून घेतल्यानंतर बघा गॅस मोठाच ठेवायचा आहे. जर का पहिल्यांदा तुम्हाला करताना त्रास होत असेल तर वरची पोळी छान भाजून घेतली की मीडियम गॅस करून घ्यायचा आणि जेव्हा खालची पोळी पोळीपाटवर लाटतो ती निम्मी पोळी लाटून झाल्याच्या नंतर गॅस मोठा करायचा, म्हणजे पूर्ण पोळी लाटेपर्यंत तवा जी आहे ती छान गरम होतो. त्यामुळे आता याच्यावरती सुद्धा तेल टाकून घेतले किंवा सोडून घेतलेलं आहे. हेही पोळी बघा तितकीच मस्त फुलल्या जाते आणि वाटणार सुद्धा नाही की ही पोळी आपण इतक्या सहज केलेली आहे. आता ही पोळी पलटून घेऊया. तर बघू शकता एक ना एक पोळी परफेक्ट अशी फुलल्या जाते. छान ही खरपूस रंगावर येईपर्यंत छान ही पोळी भाजून घेऊया. तर आता ही पोळी छान भाजून घेतल्यानंतर टोपलीमध्ये टाकताना जी पोळी आपण अगोदर केलेली आहे तिच्या खाली ही पोळी टाकायची, म्हणजे प्लेटला वाफ कमी लागते आणि पाणी जरी प्लेटला सुटलं तरी ते पाणी पुसून घ्यायचं एखाद्या कपड्याने. तर बघा किती सुंदर आणि देखणी पोळी दिसते. तर याचं अशा प्रकारे हे पुसून घ्यायचं ताट. थोडंसं काळजी घेतली तर पाणी याच्यावर राहत नाही. आता प्रत्येक घरामध्ये 2-3 चपाती करावीच लागते, का तर आपल्या घरातील एकतरी व्यक्तीला चपाती आणि आमटी आवडते. तर चपातीसुद्धा बघा किती शुभ्र आणि एकदम आणि विशेष म्हणजे पांढरी चपाती आवडते. तर ह्या पोळ्या बघा दिसायला किती सुरेख दिसतात आणि तितकीच खमंग आणि चवदार ही पुरणपोळी झालेली आहे. तर अगदीच जास्त पुरण जर घालून पोळ्या केल्या तर 15 ते 16 पोळ्या छान होतात आणि जरा बारीक केल्या तर 20 पोळ्या अर्धा किलोच्या प्रमाणात तुमच्या होऊ शकतात. तर बघा हातावर मी दाखवते तर अगदी मुटका होते ही पोळी, अगदी मऊ लुसलुशीत झालेली आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही ही गुळाची पुरणपोळी करून बघा आणि कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. तर एक ना एक पोळी बघा एकदम परफेक्ट झाली. एक सुद्धा पोळी आपली फुटलेली नाही किंवा खराब झालेली नाही. तर अशा प्रकारे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण रेसिपी बघून पुरणपोळी करा. तर प्लेटमध्ये सुद्धा काढून दाखवते, का तर टोपलीमध्ये पुरणपोळ्या कशा झाल्यात हे दिसत नाही. तर बघा मी दोन्ही साईडनं तुम्हाला पुरणपोळी दाखवते आणि इथे मी निम्म्याच पोळ्या प्लेटमध्ये दाखवायला घेतलेल्या आहेत, का तर सगळ्या पोळ्या दाखवायचं म्हटलं तर 1 तासाचा तरी व्हिडिओ होईल यामुळे. तर बघा एकूण एक पोळी अगदीच मस्त अर्धा किलोच्या प्रमाणात कमीत कमी 10 व्यक्ती आरामात जेवण करू शकता. त्यामुळे पहिल्यांदा जरी करत असाल तो हा अंदाज अगदी परफेक्ट असा आहे. तर पोळीचा पापुद्रा दोन्ही बाजूनं सुद्धा अगदी पातळ झालेला आहे आणि पुरण पोळीला चिकटून आहे. त्यामुळे अशा प्रकारे जर पोळी बनवली तर अगदी परफेक्ट अशी चवीला सुद्धा लागते आणि पुरण बघू शकता एकदम छान असं पोळीला चिकटून आहे. मी तुम्हाला एक पोळी तोडून सुद्धा दाखवते. तर बघू शकता एकदम गुबगुबीत मऊसूत अशी ही पोळी झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. बाय बाय अँड टेक केअर.